नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय। आता आसना नदीला पूर आलाय का तिकडे? हा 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 कुरुंदा गावातलं पाणी कमी झालं तर तिकडे लोक अडकलेत, त्यांचा रेस्क्यू वगैरे करताय ना? हो सर, रेस्क्यू करतोय सर. फक्त आता दोन कुटुंब आहेत सर. एक टाकळगाव म्हणून गाव आहे सर बाजूला. त्याच्या शेतामध्ये एक पवारच्या शेतामध्ये एक कुटुंब वरती थांबले सर छतावर. तर आता नांदेडची आपली एसडीआरएफची टीम पोहोचली आहे सर. ती आता अर्ध्या तासात पोहोचते की त्यांना ताबडतोब रेस्क्यू करा. येस सर, येस सर. आणि पाणी आता कमी व्हायला लागलं तर आता गावामध्ये जाऊन पण आता आमच्या लोकांचा संपर्क झालाय तर पाणी आता कमी व्हायला हळूहळू तर आता अंतरी जात नाही. फक्त आता लोकांना मी तर शिफ्ट केलंय जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये. बिलकुल जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली आहे सर. 2-3 दिवस तिथे थांबतील सर. सगळी व्यवस्था, जेवणाची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सगळं करा. कुठलंही काही कुणाला गैरसोय होणार नाही याची काळजी घ्या. आणि कुठेही जीवितहानी होणार नाही याला प्रायोरिटी द्या. आणि सगळे आपले ऑन फील्ड आहेत आपले सगळे लोक. सगळे लोक सर सकाळी 5 वाजेपासून तिथे जातात आणि आम्ही पण निघतोय सर. मी आणि शिवसाहेब हा, तुम्ही स्वतः लक्ष ठेवून रेस्क्यू करा आणि करायला लावा. आणि बाकी कुठं काही लोकांची गैरसोय होणार नाही त्यासाठी सर्व यंत्रणांचा वापर करा. आणि बाकी पण परिस्थिती जी बघा पूर्ण जिल्ह्याची